नमस्कार, मी अंतरा. स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. थंडीमध्ये पालेभाज्या या खूप छान येतात. सगळ्याच भाज्या या खूप छान येतात. पालेभाज्यांमध्ये सगळीकडे दिसते ती मेथी. थंडीमध्ये मेथी ही खूप छान असते. तर याच मेथीपासून आज आपण बघणार आहोत एकदम चमचमीत पदार्थ, तो म्हणजे कुरकुरीत मेथीची भजी. बरेचदा मेथीची भजी करताना खूप जणांची भजी ही तेलकट होतात, पण ती तेलकट होऊ नयेत यासाठी मी काही टिप्स सांगितल्या आहेत. त्या जर तुम्ही फॉलो केल्यात तर तुमची मेथीची भजी सुद्धा चांगले कुरकुरीत होतील आणि अजिबात तेलकट होणार नाहीत. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत कुरकुरीत मेथीची भजी. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप बेसन, 2 टीस्पून जिरा पावडर, 1 टेबलस्पून धना पावडर, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून ओवा. ओवा आपण इथे हातावर थोडा चोळून घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं त्याची चव खूप छान येते. 1 टीस्पून साखर. साखर ही मेथीला बॅलन्स करण्यासाठी आहे. कधी कधी मेथी खूप कडू असते, तर त्याची चव बॅलन्स करण्यासाठी. पण ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. थंडीचा सीझन सुरू झाला आहे. थंडीमध्ये मेथी ही खूप छान मिळते. 1 कप स्वच्छ धुतलेली मेथी चिरून घेतलेली, 1 कप. 1 कांदा मध्यम चिरलेला. इथे आपण मध्यम चिरायचा आहे, अगदी बारीक नाही चिरायचा आहे. जेव्हा तो आपण भजीमध्ये खातो तेव्हा तो असा दाताखाली येतो तेव्हा खूप छान लागतो. पण जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. कोथिंबीर चवीनुसार, अर्धा टीस्पून हिंग, मीठ चवीनुसार. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये मी साधारण आधी अर्धा भांड पाणी घालणार आहे आणि लागेल तसं पातळ करणार आहे. आपल्याला अगदी पातळ नाही करायचंय आणि अगदी घट्टही नाही करायचंय. अजून थोडंसं पाणी घालणार आहे मी इथे, साधारण 1-2 टेबलस्पून. आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे, अजून 2 टेबलस्पून. तर आता आपल्याला साधारण एवढंच घट्ट ठेवायचंय, अगदी पातळ नाही करायचंय. आपण घालणार आहोत यामध्ये 1 टीस्पून खाण्याचा सोडा, म्हणजेच बेकिंग सोडा. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय. सोड्यामुळे काय होतं, आपली भजी ही हलकी होतात, अशी दडदडीत होत नाहीत. नाही तर कधी कधी भजी ही खूप अशी दडदडीत होतात. त्याच्यामध्ये टाकायचं आहे 1/4 कप तांदूळाचं पीठ. आपली भजी ही छान कुरकुरीत होतील. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, साधारण आपल्याला एवढं घट्ट ठेवायचंय, अजिबात पातळ जास्त करायचं नाहीये, नाही तर आपली भजी ही चांगली नीट होणार नाही. साधारण एवढं घट्ट आपल्याला ठेवायचंय. तर आता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण भजी करायला घेऊया. मी एकीकडे तेल तापत ठेवलेलं, तर आता आपण भजी बनवायला घेऊया. तर आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण भजी काढायला घ्यायची. इथे आपलं हे बॅटर तयार आहे. पहिले हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पुसून घ्यायचे आणि थोडी थोडी अशी छोट्या आकाराची, जशी तुम्हाला छोटी मोठी भजी हवी तशी भजी टाकायची. आपली भजी थोडी सेट झाली की आपण आता त्याच्यावर असं तेल उडवायचंय. मस्त आपली भजी छान फुलतायत पण, आणि अशी हलकी पण होती. सगळ्या बाजूनी छान तळून घ्यायचे. आपल्याला ही मध्यम आचेवर तळायचे, अगदी बारीक गॅसवर नाही तळायचे. अगदी बारीक गॅसवर जर तुम्ही तळलात तर ही भजी तेलकट होतील, आणि अगदी फुल गॅसवर जर तुम्ही तळलात तर तुमची भजी जळू शकतात. काय होतं, बाहेरून होतील पण आतून कच्चट राहतील. त्यामुळे आपल्याला मध्यम आचेवरच ही तळायचे. मेथीची भजी ती खूप तेलकट होतात, तर ती तेलकट होऊ नये म्हणून ज्या काय मी इथे टिप्स सांगितल्यात तर त्या जर तुम्ही फॉलो केल्यात तर तुमची भजी नक्कीच छान होतील. गॅस तुम्ही मध्यम आचेवर ठेवूनच तळायचे, कारण जर तुम्ही बारीक गॅस ठेवलात तर तुमची भजी ही तेलकटच होतील. छान अशी सगळ्या बाजूने तळून घ्यायचे. आणि जर आपलं तेल तापलं नसेल तर कदाचित तुमची भजी घातल्यावरती खाली चिटकू पण शकतात. त्यामुळे पूर्णपणे आधी तेल नीट तापलं पाहिजे. अगदी उकळतं पण नाही पाहिजे, पण व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे, आणि अगदी कोमटही नाही पाहिजे. तर आता आपली भजी छान झालेली आहे, दाखवते. हे बघा, मस्त आपली अशी मेथीची भजी गरमागरम छान तयार आहे. तर आता आपण ही
टिश्यू पेपरवर काढून घेऊया. इथे मी अजून थोडीशी भाजी टाकते. त्याच्यावर असं सगळ्या बाजूने तेल उडवायचं आहे, म्हणजे भजी छान होतात, वरनही छान शिजली जातात. तर आता आपली ही भजी झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त आपली अशी कुरकुरीत एकदम भजी तयार झालेली आहेत, अजिबात ऑइली नाही झालेली आहेत. तर आता मी टिश्यू पेपरवर काढून घेते. हे बघा, मस्त आपली भजी तयार झालेली आहे. हे बघा, मस्त आपली अशी भजी छान तयार झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. हे बघा, आपली मस्त इथे मेथीची भजी तयार झालेली आहे. आपल्याला याच्यावरती चाट मसाला टाकायचा आहे, याने खूप छान चव येते. आपण घरगुती चाट मसाला वापरलाय. रेसिपी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. तर असं आता हाताने छान मिक्स करायचं आहे. चाट मसाल्यामुळे ह्याला खूपच छान चव येते. मला एक भजी दाखवते, आपली भजी कशी छान झाली आहे. बघा, बघा, मस्त अशी कुरकुरीत झालेत, अजिबात तेलकट नाही झालेत, अजिबात आपली तेलकट नाही झालेत. आता मी भजी उघडून दाखवते. बघा, सगळ्या बाजूने आतूनही खूप छान शिजलेलं आहे, कुठे कच्चट नाही राहिलंय. आपली ही मेथीची भजी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.